आपण लास्ट लेक्चर मध्ये शिकलोय. तुम्हाला सांगितलेलं आठवते का? बघा, हा एक इव्हॅक्युएशन चेंबर आहे. ह्या पूर्ण चेंबर आहे, हा इव्हॅक्युएशन चेंबर आहे. इट इज कनेक्टेड टू व्हॅक्युम पंप अँड ड्यू टू विच इट कॅन बी इव्हॅक्युएटेड. म्हणजे तो आपण निर्वात करू शकतो. देन टू सपोर्ट्स आर देअर विच आर कॉल्ड एज द ग्रीड. On this support, one platform is placed. And on that platform, one cellophane film is placed. It can be placed. Now, these are the two electrodes. And this is the metal wire, which can be heated electrically. And the metal vapor, metal ions can be produced. And this wire is situated in such a way that the vapors can be bombarded on the cellophane film. Now first what they do, the cellophane film is taken outside. म्हणजे ते आधी चेंबर मध्ये ठेवून हे काम केलं जात नाही, बाहेर घेऊन the cellophane film is taken. On the cellophane film, the known volume of the viral suspension, की ज्याच्यामध्ये आपल्याला किती व्हायरसेस आहेत हे मोजायचं आहे, असं व्हायरल सस्पेन्शन, फॉर एक्झाम्पल 0.1 मायक्रोलिटर, हे आपण त्या फिल्मवर पूर्ण नेसोदी पहिल्यांदा ते ठेवलं. इट इज देन ऍडेड विथ द नोन नंबर ऑफ लॅटेक्स ड्रॉपलेट, 20-25 असे लॅटेक्स ड्रॉपलेट मोजून त्याच्यात घातले जातात. द होल मिक्सचर इज मिक्स्ड अँड इट फॉर्म्स अ फिल्म, थिन फिल्म ऑन द सेलोफेन फिल्म, त्याचा स्मियर बनवला जातो. द फिल्म दॅट स्मियर इज अलाउड टू ड्राय अँड देन दॅट फिल्म इज प्लेस्ड इन दिस चेंबर. नंतर ती फिल्म तिथनं काढून इथे चेंबरमध्ये टाकली जाते, ठेवली जाते ग्रीडवर, सपोर्टवर. Then the chamber is evacuated. तो व्हॅक्युम पंपला जोडला जातो आणि तिथली हवा सगळी खेचून घेतली जाते आणि ही पोकळी सगळी निर्वात केली जाते. That chamber is evacuated. Then the current is passed. इथे हे दोन इलेक्ट्रोड लावलेले आहेत आणि ही वायर लावलेली आहे. Then that metal wire is electrically heated. Due to which what happened, the metal vapor, that is a metal ions, they are released from this metal wire and it is situated in such a way that there is a bombarding. That's also bombarding wheel. Ya paddhatini tyachyavar to metal ions a thar basel ase ikadna takle jatat. After that, when the work is complete, that cellophane film is removed from the chamber and then it is placed under electron microscope. Now suppose this is the cellophane film and in that area, suppose this much area, there is no any virus or any latex droplet particle, then it will cover this much area with the metal ions. And when the electron beam is passed, then it become electron dense. The beam cannot pass through it and you will observe the full dark area. We'll see diagrammatically here. This is the cellophane film. One is placed, that is after bombarding electron and placed under electron microscope is there. And these are the two grids where this latex droplet and the viral particles are there. And here there is a bombardment. Itna te ase varna varcha angle ne ase takle janar ahet electron. Due to which what happens, suppose this much area is there, there is no any latex droplet or no any viral particle, the metal ions will cover this much area. Now due to this latex droplet, what will happen, there is a no, these metal ions cannot cover the area up to this and there is a formation of a shadow here. While the metal ions will cover the remaining area, the area here, I am showing it in this diagram, it will cover the whole area. While this is the viral particle, it due to this viral particle, the electron beams, that sorry, the metal ions cannot cover, and that much in that area again there is a shadow, there is no bombardment of electron. Like this procedure take place, and then when you observe,
this under electron microscope, you will find that when the droplet is there, there is a circular shadow, while viral particles are there, hexagonal shape shadow is there. Now you can take the separate count, two latex droplet and two viral particle as an example, then you can say that in that viral suspension 0.1 microliter, it contains two viral particle, then how much in per ml that you are going to calculate. That is the method that I had explained, that is called as the latex droplet method. Now we'll see, this is a one more diagram available on the net. Latex droplet, there are circular shadows and the hexagonal is there, and then we can calculate how much viral particles are there. This is the technique, that is a technique of counting all viral particle. It cannot concern whether the viral particle is infectious or non-infectious, or in simple language, whether it is a dead or live. Then we are going to study the next method of enumeration of viruses as infectious units, and that is by direct method. Follow me once again. आपण ह्याच्या आधी जी डीएमसीची मेथड बघितली, ह्या मेथड मध्ये आपण सगळ्या प्रकारचे व्हायरसेस मोजले. मग असं इमॅजिन करूया, 25 व्हायरल पार्टिकल आहेत टोटल, त्यातले दोन हे नॉन इन्फेक्शियस आहेत आणि ऍक्च्युअली 23च इन्फेक्शियस आहेत. म्हणजे आपल्याला ऍक्च्युअली काउंट 23 द्यायला पाहिजे होता, पण आपल्याला ते ओळखताच येत नाहीये त्याच्या मेथड मध्ये, आणि त्यामुळे आपण सगळे 25 व्हायरल पार्टिकल काउंट केले. आणि आता आपण जी मेथड शिकणार आहोत त्याच्यामध्ये वी आर गोइंग टू द व्हायरसेस ऍज अ इन्फेक्शियस युनिट, दॅट इज अ लाईव्ह, विच आर गोइंग टू प्रोड्यूस द इन्फेक्शन. आणि इन दिस मेथड वी आर डुईंग द डायरेक्ट मेथड. ही आपण डायरेक्ट मेथड बघणार आहोत. Here the measurement of amount of viral particles in terms of infectious unit per volume, per unit volume is called as the titration. Follow me once again. Measurement of amount of viral particle in terms of infectious units per unit volume is called as the titration. एक ml मध्ये, एक 0.1 ml मध्ये किंवा 0.1 microliter मध्ये किती इन्फेक्शियस पार्टिकल्स आहेत हे मेजर करण्याच्या मेथडला टायट्रेशन म्हणतात. केमिस्ट्रीमध्ये आपण ऍसिड बेसचं टायट्रेशन बघितलं, पण इथे ह्या मेथडला टायट्रेशन म्हणतात. कुठलंही तुम्हाला व्हायरल सस्पेन्शन दिलं की त्या सस्पेन्शन मध्ये किती व्हायरसेस आहेत पर ml, पर 0.1 ml, पर 10 ml, ही काढण्याची जी मेथड आहे त्याला टायट्रेशन म्हणतात. हा एमसीक्यूला विचारलेला प्रश्न असतो. देर आर मेनी मेथड्स ऑफ टायट्रेशन, त्याच्यामध्ये अनेक मेथड्स आहेत. ऑल इन्व्हॉल्व द इन्फेक्शन ऑफ द होस्ट सेल्स बाय व्हायरसेस इन सच अ वे दॅट ईच व्हायरल पार्टिकल कॉजेस द प्रोडक्टिव्ह इन्फेक्शन प्रोड्युसिंग प्रोजेनी फाजेस और प्रोजेनी व्हायरसेस. या वाक्याचा नीट अर्थ समजावून घ्या. आधीच्या मेथडमध्ये आपण कुठेही व्हायरसला, फाजला इन्फेक्शन करावं अशी काही प्रोसिजर केलीच नाही आपण, कारण त्याच्यामध्ये फक्त डायरेक्टली मायक्रोस्कोप खाली किती व्हायरल पार्टिकल आहेत हे मोजले, ते इन्फेक्शियस आहेत का नॉन इन्फेक्शियस आहेत आपण बघितलंच नाही. पण आता आपण जी मेथड शिकणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला इन्फेक्शियस युनिट मोजायचे आहेत, त्यातले किती व्हायरसेस हे पोटंट आहेत, किती व्हायरस पार्टिकल मुळे आजार होऊ शकतो हे आपण मोजणार आहोत. आणि त्यामुळे आपल्याला ते मोजायचं झालं तर त्याचं इन्फेक्शन होण्यासाठी वी रिक्वायर होस्ट सेल्स. आपल्याला होस्ट सेल त्याला दिल्याशिवाय व्हायरसेस मोजता येणार नाहीत. And when we supply the host cell, that virus or that phage will infect the host cell. It will produce the, undergo the reproductive cycle, lytic cycle, and it will produce the progeny phages. Like this, we are going to study, which is studied in, आपण फाजचं आयसोलेशन केलं
त्याचीच पॅरलल मेथड आहे, तीच रिपिटेशन आहे. त्यामुळे ही गोष्ट कळते का बघा, इथे त्या मेथडमध्ये आपण काहीही लाईव्ह वापरलेलं नाही, कधीही टिश्यू कल्चर वापरलं नाही, एग वापरलं नाही किंवा बॅक्टेरिया वापरले नाहीत. तिथे आपण फक्त फिल्म घेतली, त्याच्यावर स्प्रेड केले आणि मोजले. पण ह्या मेथडमध्ये, इन दिस मेथड, यू हॅव टू यूज इन्वॉल्व द होस्ट सेल्स, अँड दॅट व्हायरस विल कॉज प्रोड्यूस द प्रोडक्टिव्ह इन्फेक्शन, अँड इट विल प्रोड्यूस द प्रोजेनी फायरस और व्हायरसेस. नो, फर्स्ट पॉइंट इन दॅट प्लाक ऍसे. आता हे जे फाजेस आहेत ते तयार, त्यांची ग्रोथ कशी होते, मी तुम्हाला पहिलं जे युनिट शिकवलेलं आहे, आयसोलेशन अँड कल्टिवेशन ऑफ बॅक्टेरियोफाजेस, त्याच्यामध्ये हा पॉइंट आपली, हे सगळं शिकवलेलं आहे. फक्त मी थोडंसं तुम्हाला सांगणार, ऍक्च्युअली हे रिपिटेशन आहे, पण ते तुमचं आता बरेच दिवस झाले कदाचित विसरला असाल, म्हणून मी हे रिपीट करते. फर्स्ट वी आर गोइंग टू स्टडी द प्लाक ऍसे. द प्लाक ऍसे इज यूज टू डिटरमाइन हाऊ मेनी नंबर ऑफ फाजेस पर एमएल ऑफ द सस्पेन्शन. एखाद्या सस्पेन्शन मध्ये किती प्लाक आहेत, फाजेस आहेत, हे मोजायसाठीची जी मेथड आहे ती आपण बघणार आहोत. विल सी वन बाय वन. इट इज अ फंडामेंटल ऍसे मेथड यूज इन व्हायरोलॉजी रिसर्च. व्हायरोलॉजी रिसर्च मध्ये ही सर्वात बेसिक मेथड आहे की जी वापरली जाते. इट हॅज अ ग्रेट व्हॅल्यू इन डायग्नोसिस. एखाद्या व्हायरसचा आपल्याला रिझल्ट बघायचा असेल, त्याचं डायग्नोसिस करायचं असेल, तर ही मेथड अतिशय उपयोगाची आहे. द मेथड इज व्हेरी सिम्पल, ॲक्युरेट अँड रिप्रोड्युसिबल. याचा अर्थ बघा, आपण समजा एखाद्या बॅक्टेरिया, एखाद्या सस्पेन्शन मध्ये ऑर्गॅनिझम किती आहेत हे मोजायचं असेल, आणि तुम्हाला मी एकच सस्पेन्शन दिलं आणि 10 जणांना दिलं, तर 10 जणांच्या व्हॅल्यू वेगळ्या येतात. तर ते तुमची जी मेथड आहे ही मेथड रिप्रोड्युसिबल नाही. पण अशी स्टँडर्ड मेथड की तुम्ही तीच मेथड तुम्ही 10 जणांनी करा किंवा एकाच जणांनी 10 वेळा करा, तुम्हाला रिझल्ट एकसारखे, साधारण एकसारखे येतील. Therefore, it is called as the reproducible method, very accurate method and very simple method. B. Herel and Gracia, they first time used this method for or with bacteriophages. MCQ ला विचारतात, डी हेरेल आणि ग्रॅशियानी प्लाक ऍसेची मेथड पहिल्यांदा शोधून काढली, आणि ती कुणासाठी शोधून काढली, तर बॅक्टेरियोफाजेससाठी शोधून काढली की जी आपण बघणार आहोत. इन दिस मेथड सेन्सिटिव्ह होस्ट कल्चर अँड अ मीडियम सुटेबल फॉर द होस्ट इज फर्स्ट सिलेक्टेड. या मेथड मध्ये तुम्हाला बॅक्टेरियाला इन्फेक्ट करणारे व्हायरस म्हणजे बॅक्टेरियोफाजेस मोजायचे आहेत, आणि त्यामुळे ह्या मेथड मध्ये तुम्ही त्यांचं सेन्सिटिव्ह होस्ट कल्चर आणि त्या होस्टना जे आवडेल ते मीडियम, फॉर एक्झाम्पल ई कोलायचे फाजेस शोधायचं असेल तर ई कोलायला आवडणारं मॅकॉन्कीज अगार तुम्ही वापरू शकता, किंवा साधं त्यात सहज जगू शकेल असं न्यूट्रिएंट अगार वापरू शकता. अँड देअरफॉर यू रिक्वायर सेन्सिटिव्ह होस्ट कल्चर अँड अ मीडियम सुटेबल फॉर द होस्ट इज फर्स्ट सिलेक्टेड. देन द फास्ट सस्पेन्शन इज सिरियली डायल्युटेड. इफ वी यूज द कॉन्सन्ट्रेटेड फास्ट सस्पेन्शन, इफ यू प्लेट इट ऑन द इफ यू पोर इन ऑन द प्लेट, देन देर विल बी द कन्फ्लुएंट प्लाक. यू कांट टेक द काउंट, यू वी हॅव टू काउंट द प्लाक नंबर, अँड युझिंग दॅट प्लाक नंबर यू हॅव टू कॅल्क्युलेट द फाजेस प्रेझेंट इन द सस्पेन्शन, अँड सो एज टू गेट वेल आयसोलेटेड प्लाक वी हॅव टू सिरियली डायल्यूट द फास्ट सस्पेन्शन. देन द इक्वल अमाऊंट ऑफ इच डायल्युशन विथ कॉन्स्टंट नंबर ऑफ डेन्स होस्ट ऑफ बॅक्टेरिया, दे आर मिक्स्ड इन द टेस्ट ट्यूब अँड देन इन्क्युबेटेड ऍट 37 डिग्री सेल्सिअस फॉर 10 मिनिट्स. हा तुम्हाला मुद्दा मी गेल्या वेळेला शिकून झालेला आहे, याला कॉन्टॅक्ट पिरियड म्हणतात. तुम्हाला सर्वांना आठवते का बघा, लायटिक सायकलची पहिली स्टेप आहे ती ऍडसॉर्प्शन. वॉट इज द मिनिंग ऑफ ऍडसॉर्प्शन? दॅट इज अ फर्म अँड फिक्स कॉन्टॅक्ट. सपोज दिस इज द फाज अँड दिस इज द होस्ट सेल, देन देअर शुड बी थ फर्म अँड फर्म कॉन्टॅक्ट ऑफ द फाज टू द होस्ट सेल, देन अँड देन ओनली द कम्प्लीट सायकल विल टेक प्लेस. अँड दॅट फर्म कॉन्टॅक्ट चान्स, इट स्टार्ट विथ द चान्स कोलिजन.
it starts with the chance collision. And when the collision rate will increase when there is a concentration of both. गेल्या वेळेला मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं, रस्त्याच्या एका टोकाला फास्ट चाललाय, एका टोकाला होस चाललाय, तर त्यांच्यात कधीच धक्काबुक्की होणार नाही. आणि जोपर्यंत धक्काबुक्की होत नाही, कोलिजन होत नाही, तोपर्यंत ऍडसॉर्प्शन होणार नाही. पण तेच तुम्ही थिएटरमध्ये बसलेले आहात आणि डोअरकीपरनी डोअर उघडलं आणि आपण बाहेर पडायला लागलो, किंवा वायसी मधली 11वी 12वीची मुलं जर गर्दी करून बाहेर पडत असतील तेव्हा धक्काबुक्कीचे चान्सेस वाढतील. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन वाढलं की धक्काबुक्की वाढणार आहे. अँड देअरफोर दॅट व्हायरल पार्टिकल ऑर द फास्ट पार्टिकल्स अँड द होस्ट सेल दे आर फर्स्ट केप इन क्लोज कॉन्टॅक्ट विथ इच अदर फॉर 10 मिनिट. आपण ते कॉन्टॅक्ट पिरियड साठी 10 मिनिटं ठेवणार आहोत. देन दॅट ट्यूब, असं इमॅजिन करा की ह्या ट्यूब मध्ये आपण डायल्युटेड फास्ट सस्पेन्शन अँड होल सस्पेन्शन इट इज प्लेस्ड. देन दॅट ट्यूब इट इज, आपण ती त्यातलं कंटेंट आहे, देन इट इज स्टराईल मेल्टेड कूल्ड सॉफ्ट अगार बट. आपण दुसऱ्या ट्यूब मध्ये की जे आहे सॉफ्ट अगार, आपण मी गेल्या वेळेला शिकवलेलं आहे तुम्हाला, असं अगार की ज्याच्यामध्ये अगार पर्सेंटेज खूप कमी आहे, एरवी 2.5 to 3% अगार वापरतो आणि ह्याच्यामध्ये 0.7 to 0.9 म्हणजे 1 पॉइंटपेक्षा सुद्धा कमी घातलेला अगार आहे, त्याच्यामध्ये हे कंटेंट घालायचं. ही जी ट्यूब आपण 10 मिनिटं इन्क्युबेट केली, ह्याच्यामध्ये फाज आणि होस्ट सेल आहेत, हे आपण ह्या सॉफ्ट अगारच्या बटमध्ये ओतायचं, शेक करायचं आणि प्लेटवर ओतून टाकायचं. अगार ओव्हरले मेथड पोर्ड ऑन द सरफेस ऑफ स्टराईल अगार न्यूट्रिएंट प्लेट. आणि नंतर ती प्लेट यू हॅव टू इन्क्युबेट ऍट प्रॉपर टेम्परेचर फॉर प्रॉपर पिरियड ऑफ टाइम. ई कोलाय आहे आपला असं जर इमॅजिन केलं तर त्याला आवडणारं टेम्परेचर, आपलं बॉडी टेम्परेचर 37, आणि 24 तासामध्ये 18 ते 24 तासात तुम्हाला प्लाक आलेले दिसतील. अँड देन द सॉफ्ट इन द सॉफ्ट अगार द फाज अँड होस्ट सेल्स they spread evenly and they will form a thin layer over the basal agar plate. त्यामुळे काय होईल, द बॅक्टेरियोफाजेस, आता ही प्लेट असं इमॅजिन करा आणि ह्या प्लेटवर आपण अगारचा ओव्हरले दिलेला आहे. When there is a phage is there, एक 5 phages तिथे जर पडले असतील, that phage will complete their lytic cycle. It will produce the progeny phages. Progeny phages will infect neighboring host cell. In that also they will follow the complete lytic cycle. Once again the progeny phages are produced. Like this multiple reproductive cycle will take place. या पद्धतीने ते progeny phages तयार करायला सुरुवात करतील. Now the progeny phages will infect the neighboring cell and thus repeated cycle will continue. And ही प्रोसिजर जेव्हा आता आपण, मी तुम्हाला प्लेट दाखवलं की असे 5 ठिकाणी फाजेस आहेत, ते 5 फाजेस त्या त्या एरियामध्ये काय करायला लागलेत, रिपीटेड रिप्रोडक्टिव्ह सायकल करायला लागलेले आहेत आणि त्यामुळे तिथले सगळे होस्ट सेल मरून गेले. परंतु बाकीचा जो सगळा एरिया आहे, ह्या एरियामध्ये होस्ट सेल दिलंय तुम्ही त्यांना, होस्ट सेल ठेवले, भारीतलं मीडियम खायला दिलेलं आहे त्यांना आवडणारं, त्याच्यानंतर त्यांना लागणारं टेम्परेचर दिलंय, तर ते बॅक्टेरिया सगळे कम्प्लीट, ते 5 एरिया सोडले तर उरलेल्या एरियामध्ये बॅक्टेरियाची डेन्स ओपेक ग्रोथ येईल, एकदम गच्च दाड ग्रोथ येईल, विच इज कॉल्ड ॲज द लॉन, त्याला आपण लॉन म्हणतो, हे ऑलरेडी सांगून झालेलं आहे. परंतु हे जे 5 स्पॉट्स आहेत, 5 एरिया आहेत, where the phages they have done the repeated lytic cycle and they had lysed the cell in that area, clear transparent areas are produced which are called as the plaques. Apan te plaque mhanto tyala. Ani ek basic concept je tumhi FY la shiklele ahat, ashi hi bacteria, hi medium chi plate cha surface ase imagine kara, tyachyavar ek bacterial cell padli, तर ती बॅक्टेरियल सेल तिथं 1, 2, 4, 8, 16 असं करत करत रिपीटेडली वाढत जाईल आणि तुम्हाला तिथे दुसऱ्या दिवशी काल काही नसलेल्या जागी एक सेपरेट कॉलनी आलेली दिसेल. तुम्ही FSY मध्ये आयसोलेटेड कॉलनी, कॉलनी कॅरेक्टर सगळं शिकलेले आहात.
मायक्रोबायोलॉजी मध्ये आयसोलेटेड कॉलनी मिळणं दॅट इज द व्हेरी क्रुशियल पॉइंट. त्या आणि त्यामुळे जर तुम्हाला एक कॉलनी मिळाली तर लगेच तुम्ही काय म्हणणार आहात, ज्या अर्थी आज इथे एक कॉलनी आली आहे त्या अर्थी काल तिथे एक ऑर्गॅनिझम पडलेला होता. सेम इज द केस हियर, वन प्लाक इज कन्सिडर्ड टू बी इनिशिएटेड फ्रॉम सिंगल फाट. त्यामुळे तुम्हाला प्लेटवर समजा पाच कॉलनी सॉरी पाच प्लाक्स दिसले देन यू कॅन से दॅट इन द ओरिजिनल ओरिजिनल नाही इन दॅट डायल्युटेड सस्पेन्शन द फाईव्ह फाजेस आर देअर अँड देन वी कॅन कॅल्क्युलेट द नंबर ऑफ फाज इन ओरिजिनल सस्पेन्शन. पॉइंट हा कळलाय का? बघा परत एकदा लक्ष द्या. एक प्लाक इज इक्वल टू वन फाज. जेव्हा एक प्लाक आपल्याला डोळ्याला दिसतो याचा अर्थ काल तिथे एक फाज पडला होता, त्या फाजने तिथे रिप्रोडक्टिव्ह सायकल केली आणि त्या फाजच्या रिप्रोडक्टिव्ह सायकल्समुळे त्या भागातला एरिया क्लिअर झाला म्हणजे त्याच्यापासून एक प्लाक तयार झाला. एक फाज म्हणजे एक प्लाक, दहा प्लाक दहा फाजेस, पंचवीस प्लाक पंचवीस फाजेस. आणि त्यामुळे आपण त्याच्यावरून ह्या फॉर्म्युलानी आपण मेजर करू शकतो हाऊ मेनी फाजेस दे आर प्रेझेंट इन द इवन गिव्हन सॅम्पल विच इज इन मायक्रोबायोलॉजिकल लँग्वेज इट इज कॉल्ड ॲज द प्लॉक प्लाक फॉर्मिंग युनिट, पी एफ यू म्हणतात त्याला इन शॉर्ट. प्लाक तयार करणारे किती युनिट आहेत, किती फाजेस त्याच्यात आहेत ते मेजर करण्याचा फॉर्म्युला अतिशय सोपा आहे. पी एफ यू इज इक्वल टू एन डी ए. वॉट इज द मिनिंग ऑफ एन डी ए? एन इज द नंबर ऑफ प्लाक्स, डी इज द डायल्युशन फॅक्टर अँड ए इज द अलिकोट फॅक्टर. म्हणजे काय सांगते नीट लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे, दिलेल्या सस्पेन्शन मध्ये किती फाजेस आहेत ते मोजायचे आहेत. आणि त्यामुळे तुम्ही जी मेथड कराल त्याच्यामधले पहिली गोष्ट तुम्ही काय करायची, तुम्हाला आलेल्या प्लेटवरचा प्लाकचा नंबर मोजायचा. तो मोजला की आपल्याला पुढच्या गोष्टी सोप्या आहेत. म्हणजे तुम्हाला एनचं व्हॅल्यू कशी काढायची ती कळेल. एन इज इक्वल टू नंबर ऑफ प्लाक्स. नाउ हाऊ व्हॉट इज मीन बाय डायल्युशन फॅक्टर? सपोज आपण वापरलेलं सस्पेन्शन हे 10^-4 डायल्युटेड आहे आणि डायल्युशन फॅक्टर इज नथिंग बट 1/डायल्युशन म्हणजे 1/10^-4 म्हणजे तो 10^-4 जो खाली आहे तो वर आला की 10^4. कधीही निगेटिव्ह प्लाकचा काउंट येत नाही, कधी निगेटिव्ह ऑर्गॅनिझम असत नाहीत, कधीही निगेटिव्ह मुलं असत नाहीत, कधीही निगेटिव्ह मॅडम असत नाहीत. त्या व्हॅल्यू पॉझिटिव्हच पाहिजे. त्यामुळे डायल्युशन फॅक्टर तुम्ही खूप वेळेला लिहिताना निगेटिव्ह लिहिता, -4 लिहिता, तसं लिहिलं तर उत्तर चुकलं. वजा कधीही म्हणजे मोजायला तुम्ही घेतलं आई -20 लिंबू आहेत असं म्हणता येत नाही आपल्याला. आपल्या लिंबू जे काही तुम्हाला मोजायला सांगितले ती 2 असतील, 4 असतील, 25 असतील, लाख असतील, कोटी असतील, पण वजा कधीच असणार नाही. त्यामुळे डायल्युशन फॅक्टर कसा काढायचा? 1/डायल्युशन, 1/10^4 सॉरी -4 म्हणजेच तो वर आला की 10^4. मग 1/10^-8 चा डायल्युशन फॅक्टर येईल 10^8. 1/10^-3 चा होईल 10^3. Like this you have to measure the D dilution factor and the aliquot factor. Here generally the P plaque forming unit is measured in terms of per ml. तुम्हाला कधीही कुठलीही गोष्ट काढायची असेल, एखाद्या दिलेल्या लिक्विड मध्ये किती ग्रॅम शुगर आहे जर काढायची झाली तर ती पर एम एल काढतात. किंवा कुठलेही एखाद्यामध्ये व्हायरल पार्टिकल किती येत ते पर एम एल काढायला लागतो. त्यामुळे तो अलिकोट फॅक्टर नाही. तुम्हाला एक एम एल ला काढायचं आणि तुम्ही 0.1 ml जर सस्पेन्शन वापरलं असेल तर तुम्हाला त्या 0.1 मध्ये कन्वर्ट करायला 0.1 म्हणजे 0.1 त्याला 1 मध्ये कन्वर्ट करायचे
दशांश चिन्ह एकनी पुढे सरकवायचंय, म्हणजे आपल्याला त्याला 10 गुणलं पाहिजे, म्हणून त्याला एलिक्वोट फॅक्टर म्हणतात. हे FY ला तुम्हाला शिकवलेलं आहे, फक्त मी शिकवलं नाही म्हणून मी तुम्हाला परत, नाही तर मी हे सगळं FY ला डिटेल शिकवते, पण तुम्हाला ही गोष्ट कळलेली असेल असं मला वाटतंय आणि कळायला पाहिजे. एक एक्झाम्पल घेतलंय म्हणजे तुम्हाला कळेल. इफ द 20 प्लाक्स आर प्रोड्युस्ड वेन 1 ml ऑफ मायनस पाहिजे बरं का, 1 ml ऑफ 10^-4 डायल्युटेड सॅम्पल इज यूज, देन द नंबर ऑफ फाजेस इन ओरिजिनल सॅम्पल. म्हणजे जेव्हा 1 ml आपण 10^-4 डायल्युटेड सॅम्पल जर वापरलं तर प्लेटवर 20 प्लाक्स येतात, म्हणजे एन ची व्हॅल्यू झाली 20. एन ची व्हॅल्यू किती झाली? 25 प्लाक आले. एन इज इक्वल टू नंबर ऑफ प्लाक्स, आणि आपण गणितात प्रश्न तुम्हाला दिलाय त्याच्यात काय लिहिलंय, 20 प्लाक्स आहे, म्हणजे इथे एन ची व्हॅल्यू झाली 20. त्यातला आपण 1 ml नीच घातलेला आहे, त्यामुळे अलिकोट फॅक्टर 1 येईल, आणि 1 गुणलं काय नाही गुणलं काय फरक पडत नाही, त्यामुळे ते आपण नंतर बघूया. आणि 10^-4 हा डायल्युशन आहे, पण डायल्युशन फॅक्टर करण्यासाठी आपण त्याला 1 डायल्युशन करायचंय, आणि त्यामुळे पुढे दाखवलंय बघा, प्लाक फॉर्मिंग युनिट इज इक्वल टू NDA, नंबर ऑफ प्लाक्स इंटू डायल्युशन फॅक्टर इंटू अलिकोट फॅक्टर. आपण दिलेल्या हिशोबाप्रमाणे काय आहे, 20 हा नंबर ऑफ प्लाक्स होता, 10^-4 चा आपण 10^4 करून घेतलं डायल्युशन फॅक्टर आणि इंटू 1, आणि देअर फॉर द टोटल ऍक्च्युअली रिझल्ट इज 20 × 10^4, ऑर इट कॅन बी रिटन एज 2 × 10^5. दीज आर द प्लाक फॉर्मिंग युनिट, म्हणजे त्याच्यामध्ये एवढे फाजेस आहेत ओरिजिनल सस्पेन्शन मध्ये असा त्याचा अर्थ होतो. दिस इज द डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन, विल सी. सपोज दिस इज द व्हायरस स्टॉक, हा पहिला सुरुवातीचा व्हायरस स्टॉक घेतलेला आहे, आणि ह्यातला 0.1 ml हा काढून घेतला आणि 0.9 ml मध्ये टाकलं, म्हणजे 0.1 × 0.9, 0.1 आणि 0.9 मिळून 1 ml झालं, आणि त्यामुळे हे डायल्युशन तयार झालं 10^-1. ते तुम्ही ह्या ट्यूब मध्ये घेतलेलं आहे. यातनं काढायचं 0.1 ml घ्यायचं आणि परत ते 0.9 ml मध्ये घालायचं, डायल्युशन होईल 10^-2. तिथनं परत 1 ml काढायचं, 0.1 ml पुढच्या ट्यूब मध्ये घालायचं, 10^-3. लाईक धीस आपण हे डायल्युशन फॅक्टर सॉरी डायल्युशन करत गेलो. ही जी टोटल मेथड मी तुम्हाला दाखवली याला सिरियल डायल्युशन टेक्निक म्हणतात. हे तुम्ही FY ला शिकलेले आहात, सिरियल डायल्युशन टेक्निक. हे डायल्युशन केलं आपण, डायल्युशन 2 पद्धतीने आपल्याला करता येईल. मी तुम्हाला एका फ्लास्क मध्ये थोडस दूध दिलं आणि सांगितलं की याचं डायल्युशन करा, तर तुम्ही 2 पद्धतीने करू शकाल. असं आहे अशा ट्यूब भरून घेऊन असं ओळीने 1 नंतर 2 दुसऱ्यानंतर 3 असं करू शकाल, आणि त्याच्याऐवजी मी तुम्हाला एक बकेट भर पाणी दिलं इथं आणि सांगितलं त्याच्यात 1 ml दूध टाका, तर ते सुद्धा डायल्युशन झालं. बट आपल्याला सिरियली म्हणजे त्याचा डायल्युशन फॅक्टर घेता येणार नाही, अँड देअर फॉर दिस इज द सिरियल डायल्युशन टेक्निक. प्रज्ञा जर धारलं होते फार बोलतात कोणती. अँड देन व्हॉट वी हॅव डन, वी हॅव टू प्लेटेड. मग अशी सांगितलं तसं त्यातलं 0.1 ml काढून घ्यायचं आणि त्याचं प्लेट मध्ये टाकायचं. यू विल ऑब्झर्व द प्लाक्स. या पद्धतीने त्याच्या हे डायल्युशन फॅक्टर वापरलंय आपण, 10^-5 डायल्युशन फॅक्टर वापरले, डायल्युशन वापरलंय, आणि ह्यातलं 0.1 ml करून आपण 5 प्लेट्स तयार केले आहेत. आणि त्याचा काउंट किती आलाय, पहिल्यामध्ये 12 कॉलनी झालेत, दुसऱ्यात 15 आलाय, तिसऱ्यात 10 आलेत, आणि एकात 11 आलेत, आणि त्यामुळे ऍव्हरेज नंबर ऑफ प्लाक्स या सगळ्याची बेरीज करायची आपल्याला, 12, 15, 10, 11 त्याला 4 भागितलं तर 12 येईल, आणि त्यामुळे आपण इथे डायल्युशन फॅक्टर घेऊन प्लाक फॉर्मिंग युनिट काढलेत. या मेथडने आपण प्लाक फॉर्मिंग मेथड मेजर करू शकतो. तेच आहे फक्त तुम्हाला आणि एक वेगळी डायग्राम घेऊन दाखवलंय. इथे बघा 10^-3 असेल तर फाजेसचा नंबर जास्त असेल, त्यामुळे प्लाक्सचा नंबर जास्त आला.
-6 मध्ये गेला, नंबर कमी झाला, 7 ला गेला की अजून कमी झाला. लाईक दिस यू विल गेट वेल आयसोलेटेड प्लाक अँड देन यू कॅन कॅल्क्युलेट द नंबर ऑफ फाजेस इन द ओरिजिनल सस्पेन्शन. आता हे आपली फाज साठीची मेथड झाली. आता आपल्याला ह्याच मेथडनी अॅनिमल व्हायरसेस पण मोजता येऊ शकतील प्लाक असेनी. त्या कशा ते बघायचंय आपल्याला. मीन होईल मी जरा फीडबॅक घेते, तुम्हाला यातलं कळलंय का विचारते. जरा सांगा हे कळलंय का तुम्हाला, बोला रेश्मा मुलानी. हा मिस. आता पुढच्या आठवड्यात तुमची एक टेस्ट घ्यायची, लक्षात आहे ना. 27-28 मी आजपर्यंत जे शिकवलंय ते सगळं तुम्हाला परीक्षेत येणार आहे. एमसीक्यू ची टेस्ट घेतली जाईल तुमची. आमचे पेपर सेट करून झालेले आहेत. प्रीती जाधव कोण आहे बघू जरा ग. प्रीती जाधव, प्रीती जाधव हॅलो मॅम. हा बोल ग, जरा मुखडा बघू तुझा बाळा. प्रीती हा व्हिडिओ ऑन कर की. गेलाय ना. व्हिडिओ नाही ना ऑन, ऑडिओ फक्त आहे. मॅम व्हिडिओ पण ऑन केलाय, नेटवर्क इश्यू मुळे दिसत नसेल. बर मी आता काय शिकवलं ते कळलं का. मग ह्या नेटवर्क इश्यू मुळे तुम्हाला स्लाइड दिसत नाही असं होत नाही का. नाही तसं नाही होत, पण कधी कधी फक्त व्हिडिओ ऑडिओ ऑन केला तर प्रॉब्लेम येतो. बर मी आता सांगितलेलं समजलंय का सर्वांना. हा समजलंय. परीक्षा द्यायची एवढं लक्षात ठेवा. दीपा नलवडे कोण आहे. दीपा कुठे दिसत नाही मला. हॅलो. हा बघू ग तुझा मुखडा. हॅलो मॅम. आणि परवा का नव्हतीस तू. होते लेक्चरला मॅम मी. इनोव्हेटिव्ह आयडियाला. हा होते. कुठली दिलीस आयडिया. कोरोना व्हायरस वरती दिली ना, एस्पिरिन हिस्टामाइन. बर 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 मी आपला सहज खडा टाकला म्हणला होतीस का नाही बघावं. बर कळतंय का सांगितलेलं. समजतंय ना. बर आता आपण पुढे जाऊया. आताची जी मेथड आहे त्या मेथडनी आपण काय केलेलं आहे, फक्त फाजेस मोजले. आता आपल्याला अॅनिमल व्हायरसेस मोजता येत आहेत का बघायचं आहे. मी परत एकदा स्लाइड शेअर करते, बघूया. The same technique can be used for animal viruses. Serially diluted viral suspension is used instead of fast suspension. आता आपल्याला animal virus किती आहेत ते मोजायचं असेल तर फाज घेऊन काही उपयोग नाही. आपल्याला serially diluted viral suspension घेतलं पाहिजे. आणि bacteria हा host वापरण्याच्या ऐवजी आपण tissue culture कसे करायचे ते शिकलेलो आहोत, त्यामुळे त्या सेल लाईनच्या बॉटल्स वापरायच्या आहेत ऍज अ होस्ट. इथे काही प्राणी घ्यायचे नाहीत किंवा अंड्यामध्ये करता येईल आपल्याला, पुढचा पॉइंट आहे त्याच्यात. परंतु आपण टिश्यू कल्चरच्या बॉटल्स घेणार आहोत आणि त्यामुळे आपल्याला आपल्याकडे दोन गोष्टी असतील. एक सिरियली डायल्युटेड व्हायरल सस्पेन्शन असेल आणि अशा एक 5-6 सेल लाईन्स एकाच प्रकारच्या तयार झालेल्या सेल लाईनच्या बाटल्या असतील. देन व्हॉट यू हॅव टू डू. Diluted viral suspension is added aseptically in the bottles of cell line. दोन बर्नरच्या मध्ये हे काम करत नाहीत, हे लॅमिनार मध्ये करतात. लॅमिनार एअरफ्लो मध्ये सिरिली डायल्युटेड व्हायरल सस्पेन्शन जे आहे ते aseptically लॅमिनार एअरफ्लो मध्ये आपण ते व्हायरल सस्पेन्शन वेगवेगळ्या बॉटलमध्ये, की त्या बॉटलला पण आपण लेबल करणार आहोत 10^-4, 10^-5, 10^-6 असं लेबल करत त्याच्यामध्ये आपण ते व्हायरसचं सस्पेन्शन टाकणार आहोत. विदिन अन आवर, एक तास त्यांना वेळ द्यायचा. नुसतं सस्पेन्शन टाकलं की आपल्याला होणार नाही. एक तासभर वेळ दिल्यानंतर मोस्ट ऑफ द व्हायरस गेट ऍडसॉर्ब ऑन द होस्ट सेल. ही बाटली आहे त्याच्यामध्ये आपण व्हायरसचं सस्पेन्शन टाकल्यावर समजा 25 व्हायरसेस असतील
तर ते 25 व्हायरस 25 होस्ट सेलला धरून चिकटून राहतील. त्या प्रोसेसला म्हणायचं फर्म कॉन्टॅक्ट झालं की ऍडसॉर्प्शन. आणि ते झालं की देन द सॉफ्ट न्यूट्रिएंट अगार ऑर एनी जेलिंग मटेरियल इज पोअर्ड ऑन द सरफेस ऑफ सेल लाईन. तुम्ही ह्या नुसत्या बाटल्या मगाशी आपण ते टाकलं आणि प्लेट तशाच ठेवल्या, आता काय करायचं आपल्याला, ते सस्पेन्शन टाकल्यावर एक तासाभरानंतर एकदम पातळ सॉफ्ट अगारचा थर किंवा एखादं जेली मटेरियलचा एक पातळ असा थर त्याच्यावर द्यायचा. देन द बॉटल्स आर इन्क्युबेटेड ऍट 37 डिग्री सेल्सिअस फॉर 1 to 3 डेज. आपण 37 डिग्री सेल्सिअसला 1 ते 3 दिवस त्या व्हायरसेसना त्या होस्ट सेलला इन्फेक्ट करण्याचे आपण चान्स देणार आहोत. त्यांची इन्फेक्शनची सायकल कम्प्लीट करायला आपण त्यांना वेळ देणार आहोत. सेम लाईक बॅक्टेरिया, क्लिअर ट्रान्सपरंट प्लाक्स आर फॉर्म इन द बॉटल. जसे आपण आता फाजेसचे प्लाक बघितले तसे ह्या बॉटलमध्ये सुद्धा त्या त्या एरियातले होस्ट सेल मेल्यामुळे त्या त्या एरियामध्ये क्लिअर तुम्हाला काही कॉलनी म्हणजे एरिया दिसतील, त्याला प्लाक असंच म्हणतात ॲनिमल व्हायरस टिश्यू कल्चरमध्ये. आता प्रश्न असा आहे की तो प्लाक जो तिथे तयार झाला आहे तो जसे फाजेसचा प्लाक आहे हा डोळ्याला पटकन दिसतो, आपल्याला ते वेगळं काही टेक्निक घ्यायची गरज नाहीये. बट इन केस ऑफ प्लाक्स डेव्हलप इन द सेल लाईन वी हॅव टू यूज द व्हेरियस वेज ऑफ डिटेक्शन. ते बघितले पाहिजे प्लाक आलाय का नाही, तिथल्या व्हायरसचं इन्फेक्शन झालंय का नाही, आणि त्यासाठी वेगवेगळ्या मेथड वापरल्या जातात. त्या कुठल्या मेथड आहेत ते आपण बघूया. ही बघा, अशी ही सेल लाईन वरची जी ग्रोथ आहे ती अशी तुम्हाला तिथे तयार झालेल्या बॉटल्स मधली प्लाक दिसणार आहे. दिस व्हायरसेस दे शो सायटोपॅथिक इफेक्ट. म्हणजे व्हायरसेस सेलवर इन्फेक्शन झाल्यामुळे त्या इन्फेक्शनमुळे सेलमध्ये सेलच्या सायटोलॉजीमध्ये काही इफेक्ट दिसतील. इन्फेक्टेड सेल्स आर किल्ड. आता ही बाटली आहे तिथं वर तुम्हाला जशी दिसतीये तशी ही बाटली आहे, याच्यामध्ये 25 एरियामध्ये 25 व्हायरसेस पडलेत. त्यांनी तिथल्या सेल्सना इन्फेक्शन केलं आणि त्या 25 ठिकाणी डेड सेल्स तयार झालेत. बाकीच्या सेल्स मात्र कशा आहेत, जिवंत आहेत. त्या फक्त 25 एरियामधले सेल्स मेलेत आणि बाकीचे जिवंत आहेत. हाऊ यू कॅन डिटेक्ट, वी कॅन डिटेक्ट द सेल लाईन बाय स्टेनिंग द सेल लाईन. ती सेल लाईन घ्यायची आणि ती रंगवायची, स्टेन करायची. मग ह्या मेथडमध्ये तुम्ही दोन प्रकारचे स्टेन वापरू शकतात. काही स्टेन्स आहेत ते लिव्हिंग सेल स्टेन करतात आणि काही सेल्स आहेत ते डेड सेल स्टेन करतात. हे एमसीक्यूला विचारला जातो. देअर इज एक्झाम्पल न्यूट्रल रेड. मग आता समजा तुम्ही अशी ही बाटली घेतली, 25 एरियामध्ये डेड सेल्स आहेत आणि तुम्ही जर न्यूट्रल रेड टाकलं तर काय होईल, ते जिवंत सगळ्या सेल्स ज्या आजूबाजूच्या आहेत त्या सगळ्या लाल होतील आणि ज्या मेलेल्या सेल्स आहेत 25 एरियाचे तुम्हाला कलरलेस स्पॉट दिसतील. समजलाय का मुद्दा, परत एकदा बघा. आपल्याला सायटोपॅथिक इफेक्ट बघायचा आहे. व्हायरल इन्फेक्शन मध्ये सेल्स मरणार आहेत, मग आता तुमच्या बाटलीमध्ये आयदर जिवंत किंवा डेड सेल्स असतील. मग तुम्ही ते ओळखणार कसं, ती डेड कुठली आणि जिवंत कुठली? तर तुम्हाला जिवंत सेल्स हे करायचे असले तर तुम्ही न्यूट्रल रेड वापरा. सगळ्या जिवंत सेल्स आहेत त्या लाल रंगाच्या होतील आणि डेड सेल्स कलरलेस राहतील. आणि दुसरं डेड सेल्स तुम्हाला रंगवायचं असेल तर ट्रायपॅन ब्ल्यू वापरलं जातं आणि त्यामुळे तुम्ही ट्रायपॅन ब्ल्यू याच्यावर टाकलं, स्टेन ओतून दिलं तर काय होईल, जिथे डेड सेल्स आहेत तिथे फक्त तुम्हाला निळ्या रंगाचे स्पॉट आलेले दिसतील. म्हणजे 25 स्पॉट्स तुम्हाला दिसले की तुम्ही काय म्हणणार, दिलेल्या व्हायरस सस्पेन्शन मध्ये 25 फाजेस होते जेव्हा ते तेवढे डायल्युटेड असताना. त्यामुळे हा ट्रायपॅन ब्ल्यू आणि न्यूट्रल रेड हा एमसीक्यूला 110% येणारा प्रश्न आहे. न्यूट्रल रेड हा लिव्हिंग सेल स्टेन करतो आणि ट्रायपॅन ब्ल्यू डेड सेल स्टेन करतो. तुम्ही न्यूट्रल रेड वापरलं तर सगळा बॉटल रेड आणि प्लाक कलरलेस, आणि ट्रायपॅन ब्ल्यू वापरलं सगळा ब्लॉक जो आहे जी बॉटल आहे ती कलरलेस असेल आणि निळ्या रंगाचे तुम्हाला प्लाक्स दिसतील.
ही एक मेथड आहे. दुसऱ्या मेथड मध्ये काय केलं जातं, आता ही जी बॉटल आहे त्या बॉटल मध्ये थोडस इट इज ऍडेड विथ द आरबीसीज, ह्युमन आरबीसीज आहेत, त्या ह्युमन आरबीसी त्याच्यामध्ये टाकल्या जातात आणि त्याच्यानंतर ती आरबीसी काढून घेतली जाते. द सेल लाईन्स दे आर फ्लडेड विथ द सस्पेन्शन ऑफ आरबीसी अँड द सस्पेन्शन इज वॉश्ड ऑफ, त्याच्यामधनं ते काढून घेतलं जातं. वेन द सस्पेन्शन ऑफ आरबीसी इज ऍडेड देन दॅट इन्फेक्टेड एरिया दॅट व्हायरसेस दे हॅव ॲबिलिटी टू ऍडसॉर्ब विथ द आरबीसी, त्या आरबीसी न घट्ट धरून ठेवायची त्यांची कपॅसिटी असते. दिस इज कॉल्ड ॲज द हीम ऍडसॉर्प्शन. हीम म्हणजे आरबीसी, लाल आरबीसीज आहेत त्या हीमला त्या ऍबसॉर्ब होऊन राहतात प्लाक एरियामध्ये आणि तुम्ही बाकीचं सोल्युशन टाकल्यानंतर जो बाकीचा टिश्यू लाईन आहे ती सगळी तुम्हाला कलरलेस दिसेल, पण ज्या एरियामध्ये प्लाक्स आहेत त्या एरियामध्ये तुम्हाला लाल कलरचे स्पॉट्स दिसतील की जे तुम्ही डोळ्याने डिटेक्ट करू शकता. मी दोन मेथड तुम्हाला सांगितल्या, परत एकदा सांगते. आपण जसे प्लाकचे डोळ्यांनी आपल्याला प्लाक दिसतात तसे हे ॲनिमल व्हायरसेसचे प्लाक आपल्याला डोळ्यांनी दिसू शकत नाहीत आणि म्हणून पहिल्या मार्गामध्ये मी काय सांगितलं, तुम्हाला सायटोपॅथिक इफेक्ट म्हणजे डेड सेल्स आहेत का लाईव्ह सेल आहे मोजायचे आहेत. लाईव्ह सेल तुम्ही न्यूट्रल रेडच्या मदतीने मोजू शकता, ट्रायपॅन ब्ल्यू तुम्ही मदतीने डेड सेल डिटेक्ट करू शकता. आता मी तुम्हाला दुसरी मेथड सांगते. इन दिस मेथड दॅट बॉटल इट इज पोर्ड विथ द आरबीसी सस्पेन्शन फ्लडेड विथ द व्हायरस आरबीसी सस्पेन्शन अलाउड टू रिएक्ट फॉर सम टाइम देन इट इज रिमूव्ड वॉशिंग दिलं जातं अँड देन द दॅट सेल लाईन्स आर ऑब्झर्व वेन देर इज दे गेट ऍडसॉर्ब इट कॅन बी डिटेक्टेड व्हिज्युअली. तुम्हाला तिथे लाल लाल रंगाचे स्पॉट्स आलेले दिसतील, त्या एरियामध्ये आरबीसी चिकटून राहिलेल्या दिसतील. आणि तिसरा एक मेथड दिलेली आहे त्याच्यामध्ये, समजा ही जी व्हायरस आहेत तिथे ते काय करतात, दे प्रोड्यूस व्हायरल अँटीजेन ऑन द होस्ट सेल. सेल मरेलच असं नाही, परंतु ज्या सेलला व्हायरसचे इन्फेक्शन झालेलं आहे त्या सेलच्या सेल सरफेसवर काही व्हायरस अँटीजेन तयार करतात. मग त्या व्हायरस अँटीजेनच्या अगेन्स्ट आपल्या रक्तामध्ये किंवा प्राण्याच्या रक्तामध्ये अँटीबॉडी तयार करून घेतली जातात, त्या फ्लुरोसन डायनी हे केल्या जातात आणि मग त्याला फ्लुरोसन डाय घालून त्या अँटीबॉडीज फ्लुरोसन डाय असलेल्या त्याच्यामध्ये त्या ओतल्या की अँटीजेन त्या सेल सरफेसवर आहे. आपण फ्लुरोसन स्टेननी स्टेन केलेल्या अँटीबॉडी टाकल्या तर काय होईल, ही अँटीजेन आणि अँटीबॉडी याच्यामध्ये रिएक्शन होईल, पण अँटीबॉडी काय त्याच्याकडे काय आहे, फ्लुरोसन्स आहे आणि त्यामुळे तुम्ही ते सस्पेन्शन ओतून टाकल्याबरोबर ज्या एरियामध्ये अँटीजेन असेल म्हणजे ज्या एरियामध्ये व्हायरसेस असतील ते तुम्हाला ग्लो झालेले दिसतील, फ्लुरोसन्स. डार्क मध्ये ती बॉटल जर तुम्ही ठेवली तर ते चमकलेले दिसतील, म्हणजे 25 स्पॉट्स तुम्हाला चमकलेले दिसतील. इथे 25 स्पॉट्स तुम्हाला काय दिसतील, आरबीसीनी लाल झालेले दिसतील आणि ट्रायपॉन ब्ल्यूनी 25 स्पॉट निळे झालेले दिसतील आणि न्यूट्रल रेडनी 25 स्पॉट्स तुम्हाला कलरलेस दिसतील. अशा ह्या वेगवेगळ्या मेथड आहेत ज्या मेथडनी आपण हे भरू शकतो. द सेल लाईन वर द प्लाक्स एरिया स्टार्ट टू ग्लो ड्यू टू ऍडसॉर्प्शन ऑफ फ्लुरोसन अँटीबॉडीज इन दॅट एरिया and can be easily detected. ह्याच पद्धतीने आपण पॉक मेथड करू शकतो. पॉक ही मेथड ही एग्स मध्ये केली जाते. याच पद्धतीने सिरियली डायल्युटेड आपण अंड्याच्या कोरिओलंटिक मेम्ब्रेनवर टाकणार आहोत. द मेथड वॉज फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस बाय बर्नेट अँड इट इज फॉर द टायट्रेशन ऑफ हर्पीस सिम्प्लेक्स व्हायरस, म्हणजे नागिण ज्या व्हायरसमुळे होती त्याच्यासाठी ही मेथड पहिल्यांदा वापरली जाते. द ॲनिमल व्हायरस कॅन बी एन्युमिरेटेड बाय युझिंग कोरिओलंटाइक मेम्ब्रेन ऑफ द चिकन एग इन्स्टेड ऑफ सेल लाईन. हिअर सिरियली डायल्युटेड व्हायरल सस्पेन्शन इन इक्वल अमाऊंट इट इज ऑर्डेड ऑन द कोरिओलंटाइक मेम्ब्रेन ऑफ द चिकन एग. होल्स आर सील्ड, एग्स आर इन्क्युबेटेड at 36 degree Celsius for 48 to 72 hours and you will
ऑब्झर्व देर इज अ फॉर्मेशन ऑफ लोकल लिजन कॉल्ड ॲज द पॉक. हा पण एमसीक्यू ला विचारणार आहे. प्लाक हा शब्द सुद्धा एमसीक्यू आहे, पॉक हा एमसीक्यू आहे, न्यूट्रल रेड एमसीक्यू आहे, ट्रायपॅन ब्ल्यू एमसीक्यू आहे, हिम ऑप्शन, फ्लोरोसन, इम्युनोफ्लोरोसन्स टेक्निक, हे सगळे शब्द हे एमसीक्यूचे प्रश्न आहेत. पॉक मेथडनी आपण हे करू शकतो. व्हायरल इन्फेक्शन रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ लोकल लिजन ऑन द मेम्ब्रेन विच इज कॉल्ड एज द पॉक. सेम लाईक प्लाक, पॉक्स कॅन बी कॅल्क्युलेटेड अँड विथ द हेल्प ऑफ विच व्हायरस नंबर कॅन बी डिटरमाइंड. 10^-4 किंवा 10^-6 डायल्युशन केल्यानंतर 10 प्लाक आले तर 10×10^6 10 किंवा 1 ml किती वापरलं असेल. NDA, that is the number of plaques or pox into dilution factor into aliquot factor. या मेथडनी आपण करू शकतो. सर्वांना समजलंय का बघा? And that complete the technique of enumeration of viruses. टेक्निक ऑफ एन्युमरेशन ऑफ व्हायरसेस मध्ये मी तुम्हाला काय काय सांगितलंय आपण एकदा शॉर्ट मध्ये सगळं बघूया. हे इंट्रोडक्शन आहे आपल्याला. व्हॅक्सिन नंबर का मोजायचे? एकतर व्हॅक्सिन प्रिपरेशन मध्ये आणि आता आपण सध्या जे बघतो आहोत सगळीकडे कोरोना झालेला आहे तर त्याच्यामधली सायकल थ्रेशोल्ड सिटी व्हॅल्यू जर मोजायची असेल तर व्हायरल लोड मोजला पाहिजे आपल्याला. आणि हे टेक्निक फार महत्वाचं आहे. आपण ते टेक्निकसाठी दोन कॅटेगरीमध्ये मोजू शकतो, डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट. त्याच्यामध्ये इन्फेक्शियस आणि नॉन इन्फेक्शियस मोजू शकतो. त्यातली जी मेथड आहे एन्युमरेशन बाय इनडायरेक्ट, दॅट इज नंबर ऑफ व्हायरल, टोटल नंबर ऑफ व्हायरल पार्टिकल. त्याच्यामध्ये DMC मेथड आपण बघितली, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपिक काउंट, मेटल शॅडो कास्टिंग मेथड आपण बघितली, त्याला लॅटेक्स ड्रॉपलेट मेथड मध्ये ती मॉडिफाय फर्दर केलेली आहे. तर ती करायची कशी ही मी आतापर्यंत 2-4 वेळा सांगून झाली तुम्हाला. लॅटेक्स ड्रॉपलेट मेथड जनरली गोल्ड मेटल वापरला जातो, हा पण एमसीक्यूचा प्रश्न आहे. त्याचे शॅडो आहेत त्या मोजल्या जातात. हे आता मी आता आल्यावर परत तुम्हाला हे सांगितली मेथड. त्यानंतर ही डायग्राम पण दाखवली आहे, शॅडो कशी तयार होते, बंबाइंग कसं होतं, शॅडो ड्रॉपलेटची कुठली आहे कुठली आहे. नंतर ही ऑनलाईन एक डायग्राम आहे. आणि आता आपण आज जे बघितलं ते डायरेक्ट मेथड टायट्रेशन म्हणतात. फाचा प्लाक ऍसे बघितला आणि मग ॲनिमल व्हायरस मोजायच्या आपण मेथड्स वेगवेगळ्या बघितल्या. त्या मेथडमध्ये डेड सेल्स आपण रंगवू शकतो किंवा लाईव्ह सेल्स रंगवू शकतो. तो फॉर्म्युला मी आता तुम्हाला दाखवते. NDA ही सगळी मेथड मी इन शॉर्ट आता तुम्हाला रिवाइज करून सांगितली. And that complete the techniques of enumeration of viruses. आता माझ्याकडे 2 पॉइंट होता. माझ्या एक युनिट माझ्याकडे व्हायरोलॉजीचं शिकवायला होतं, आयसोलेशन कल्टिवेशन ऑफ बॅक्टेरियोफाजेस, आयसोलेशन ऑफ सॉरी कल्टिवेशन ऑफ ॲनिमल व्हायरसेस. त्या कल्टिवेशन ऑफ ॲनिमल व्हायरसेस मध्ये मी तुम्हाला कल्टिवेशनच्या 3 मेथड शिकवल्या. एक लाईव्ह ॲनिमल टिश्यू कल्चर, एग इनॉक्युलेशन, नंतर प्लांट व्हायरसचं कल्टिवेशनच्या मेथड शिकवल्या, त्यानंतर टेक्निक्स ऑफ प्युरिफिकेशन ऑफ व्हायरसेस शिकवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 गोष्टी शिकलो, एक म्हणजे आपण सेंट्रिफिकेशन मेथड शिकलो आणि प्रेसिपिटेशन मेथड शिकलो. आणि आता मी तुम्हाला शिकवणार आहे ते म्हणजे शिकवलेलं आहे म्हणजे एन्युमरेशन ऑफ व्हायरसेस. आता कुणाला काही शंका असेल तर सांगा. आता मी दुसरा पेपर शिकवायला घेणार आहे. इथं कुणीतरी चॅट बॉक्स मध्ये काय लिहिलंय जरा वाचते काय लिहिलंय. माझ्यासाठी काय नाहीये. बर, कुणाला काही शंका आहे? आता मी तुम्हाला इंडस्ट्रियल पेपर मधलं पुढच्या लेक्चर पासून शिकवणार आहे. व्हायरोलॉजी मधलं माझ्याकडचं जे होतं ते शिकवून झालेलं आहे. आज आता 60 संख्या दिसतीये. आता मी थांबवते, माझी वेळ संपली आहे. कुणाला काही विचारायचंय? हा बोल ना. ते नोट्स गुगल क्लासरूम वर कधी द्याल?
हा मी तुम्हाला माझ्या ज्या पीपीटी आहेत ना त्या सगळ्या पाठवून देणार आहे गुगल क्लासरूमला. हा मॅम. अजून कोणाला काय बोलायचंय? अबोली यस मॅम. आहेस का? हो आहेस ना. बर आता मी थांबवते, लेक्चरची वेळ संपत आलेली आहे. सर्वांनी अशी सगळी लेक्चर करत जा. आता मी शेअर करायचं थांबवलंय आणि माझं लेक्चर पण थांबवतीये.
गुड आफ्टरनून, जॉईन झाले का सगळे?